लाडक्या गणपती बाप्पाचं विसर्जन झालं की सगळ्यांनाच वाईट वाटतं। 10 दिवसात हा गणपती बाप्पा अगदी घरातला सदस्य होतो। या गणपती बाप्पाचा लळा लहान मुलांनाही लागतो। आपल्या लाडक्या गणरायाचं विसर्जन केल्यानं कराड तालुक्यातील काले येथील शिवज्ञ सौरभ कुलकर्णी या चिमुकल्याला दुःख झालं आणि तो रडू लागला। त्याचा हा व्हिडिओ सोशल मीडियावर सध्या चांगलाच व्हायरल होतोय। गणपती बाप्पाकडं जायचंय। गणपती बाप्पा गेले का? अरे गेले की आता सोडून आलो ना आपण। तुला गणपती बाप्पांबरोबर जायचंय? नदीला आंघोळ करायला गेले। कुठे गेले गणपती बाप्पा? कुठे गेले? पुढच्या वर्षी येतील की? तुला कुठं जायचंय? कुठं जायचंय तुला? गणपती बाप्पाकडे जायचंय। तुला आठवण येते गणपती बाप्पांची? बापरे, गणपती बाप्पांना म्हणलास ना तू पुढच्या वर्षी लवकर या? म्हणलास की